पर्यावरणवादी किंवा ग्रीन वॉरियर्स असं या लोकांना म्हटलं जातं, पण ते कोण म्हणतात? तर शासकीय लोक किंवा जे ज्यांना आम्ही अडथळा वाटतो असेच लोक म्हणतात. कसं आहे, जोपर्यंत आपण स्वतः आपल्या डोळ्यांनी कुठली गोष्ट बघत नाही तोपर्यंत आपला विश्वास त्याच्यावरती बसत नाही. हे म्हणजे ढोबळ मनाची एक व्याख्या आहे अशी. ओके, सो ठाणे खाडी ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती कचरा येतो. शालेय सर आणि मनशक्ती संस्था किंवा इतर काही सामाजिक संस्था त्यातला कचरा काढण्याचं काम वगैरे करतात, पण हा कचरा येतो कुठून, कोण टाकतं? तर निर्माल्य टाकणारी बरीच लोक असतात. म्हणजे पूर्वी आम्ही सुद्धा कधी टाकला असेल निर्माल्य नदीमध्ये किंवा खाडीमध्ये, पण ज्या वेळेला मी स्वतः खाडीमध्ये गेलो, आतमध्ये जाऊन बघितलं की अरे खाडीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती फ्लेमिंगो आहेत किंवा इतर पक्षी आहेत, इतर जीवजंतू आहेत, आणि आपण एखादी पिशवी फेकलेली कुठे जाऊन बसते आणि त्याचा काय त्रास त्या पक्ष्यांना किंवा तिथल्या बायोडायव्हर्सिटीला होतोय, हे जेव्हा मी स्वतः डोळ्यांनी बघितलं त्या दिवसापासून मी ती पिशवी फेकणं बंद केलं. त्याच्यापूर्वी मी सुद्धा पिशवी फेकत होतो. तसंच ज्या वेळेला आम्ही ठाणे खाडीमध्ये ठाण्यातल्याच लोकांना घेऊन गेलो की तुम्ही खाडी बघायला चला, त्यावेळेला त्यांनी स्वतः डोळ्यांनी बघितलं की अरे शहराच्या बाजूला म्हणजे ठाणे मुलुंडच्या परिसरामध्ये पाण्याचा रंग वेगळा दिसतो आणि थोडस आपण वाशीच्या बाजूला गेलं की पाण्याचा रंग वेगळा दिसतोय. हा फरक त्यांना तिथे जाणवला की इथे गटारांमधून येणार किंवा जे नाले खाडीला जोडले जातात त्याच्यावरती प्रक्रिया न करता ते पाणी खाडीमध्ये सोडलं जातं, तो फरक त्यांना तिथे बघायला मिळाला. त्या पिशव्या सगळ्या अडकलेल्या त्यांना दिसल्या, त्यावेळेला त्यांचं मनाचं परिवर्तन झालं की ह्याच्या पुढे आपण स्वतःहून तरी निर्माल्य टाकणार नाही. सो ही एक अचीवमेंट त्याच्यामध्ये म्हणता येईल. मग त्या लोकांना आपण पर्यावरणवादी म्हणू का? तर नाही, तर त्यांना आपण काय म्हणू शकतो की संवेदनशील, पर्यावरणाशी संवेदनशील, म्हणजे पर्यावरणामध्ये आपण केलेल्या कामांनी काय दुष्परिणाम होतील याची जाणीव त्यांना आहे, तीच जाणीव आम्हाला सुद्धा आहे, आणि आम्ही एक स्टेप पुढे पुढे काय होणार आहे हा धोका जाणून लोकांना काही गोष्टी टाळण्यासाठी आम्ही सांगतो, तर म्हणून आम्ही पर्यावरणवादी म्हटलं जातो. ही त्याची व्याख्या. दुसरा प्रश्न काय होता, इकोटुरिझम किंवा हा मी जो उद्योग करतोय त्याच्याबद्दल. इको टुरिझम हा एक आता नवीन क्रेज म्हणता येईल, भले ते माझं उदरनिर्वाह साधन असेल तरी इको टुरिझम हे मी सुद्धा 100% करत नाही, कारण की इको टुरिझम हा खूप मोठी व्याख्या आहे, खूप मोठा शब्द आहे. पूर्वीच्या काळी काय व्हायचं की लोक पर्यटन करायचे, पण कुठे तर धार्मिक स्थळ किंवा यात्रा वगैरे ज्या वेळेला असेल, गावातली एखादी यात्रा असेल, 5 गावं मिळून वगैरे एका ठिकाणी जमायची, सो त्या टाईपचं पर्यटन होतं. हळूहळू त्या पर्यटनाला आणखी पुढे नेलं की बाजूच्या देशातली किंवा बाजूच्या प्रदेशातली जीवनशैली, तिथलं कल्चर, तिथलं जेवण हे टेस्ट करण्यासाठी, किंवा काही वेगळं असेल, समजा भारतात इंडिया गेट आहे किंवा काही जी पर्यटन स्थळ म्हणजे जिथे आपण जावं, शिमला, कुलू, मनाली, ती हिमालयातलं बर्फ, ती स्थळ आपल्यासाठी नवी, म्हणून त्या प्रकारचं एक पर्यटन अस्तित्वात आलं. त्याच्यानंतर माणसं शहराकडे जास्त यायला लागली हळूहळू. जी लोक गावांमध्ये किंवा शेती व्यवसाय वगैरे सगळे करत होते ते हळूहळू शहराकडे यायला लागले, आणि शहरी माणूस हा निसर्गापासून लांब गेला, लांब गेला. शहरामध्ये त्यांना हिरवळ बघायला मिळत नाहीये कुठे, किंवा झाडं किंवा पक्ष्यांना किलबिला टाईप येत नाहीये, मग त्यांना ग्रेटर प्लेमिंगो नावाचे पक्षी तिथे यायला सुरुवात झाली. तर तिथले जे बोटीवाले होते ते लोकांना तिथे घेऊन जायला लागले हळूहळू. त्यामुळे फेब्रुवारीच्या दरम्यान त्यांच्याकडे बरेच टुरिस्ट लोक यायला लागले की आम्हाला एक राऊंड बाग राहणं, आम्हाला प्लेमिंगो पक्षी तिथले बघायला मिळतील. तर फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये त्यांच्या सगळ्या गोष्टी मासेमारी न करता लोकांना फिरवण्यामध्ये रस्त असायच्या. तर हे तिथलं काय लोकांवरती तो एक कळायला लागला तिथल्या लोकांना की आपल्याला मासेमारीपेक्षा या पर्यटनामधून जास्त पैसे मिळत आहेत. तर हे पैसे
फक्त त्यांना सिग्नल मिळत होते. तर मग ज्यावेळेला मी तिथे भिवंडला गेलो आणि तिथल्या गाईड्सनी आम्हाला फिरवलं, तर त्यांना सांगितलं की अरे इथे इथे हॅलो तर ह्या इथे फक्त फ्लेमिंगो हे एकच पक्षी नाहीये, तर इथे बाराही महिने वेगवेगळे पक्षी त्यांच्या स्थलांतरानुसार येतात. म्हणजे फूड तिथे अवेलेबल आहे, पाण्याची पातळी जेव्हा कमी होते त्यावेळेला काही जीव उघड्यावर येतात आणि त्यावेळेला काही पक्ष्यांना ते खायला मिळतात. ज्यावेळेला हिवाळा येतो पक्षी माइग्रेट येतात, त्यावेळेला काही वेगळे पक्षी इथला आसपासचा परिसर ग्रासलँड आहे, डेक्कनच्या एरियामध्ये तो भिवण येतो, तिथली बर्ड अशी वेगळी आहे. असं करून तर तिथलं गाईड लोकांना आम्ही ट्रेन केलं आणि आज तिथे वर्षभर लोक पर्यटनासाठी जातात. भिवणला किंवा कुंभारगाव नावाची जी सँचुरी आहे, वर्षभर प्रत्येक महिन्यामध्ये तिथे काही ना काही वेगळ्या गोष्टी आहेत त्या लोकांना बघायला मिळतात. आणि त्या गाईड जिल्ह्यांनी इतका स्टडी केला की कुठल्या महिन्यात काय दिसणार ते अचूक सांगू शकतात, त्यामुळे त्यांना तो टुरिझम तिथे खूप चांगल्या प्रकारे आता सुरू आहे. सो इको टुरिझम वेटलँड वरती हे भिवण खूप चांगलं उदाहरण आहे, जी आता नुकतीच रामसर साईट म्हणून घोषित होणार आहे किंवा म्हणजे चालू आहे ती प्रोसिजर. सो ते इको टुरिझम खूप चांगल्या प्रकारे तिथे डेव्हलप झालेलं आहे की जिथे त्यांनी फक्त स्टेची अवेलेबिलिटी म्हणजे केलेला आहे, स्ट्रक्चर बांधलेला आहे, स्विमिंग पूल किंवा एसी रूम्स वगैरे असं काही तिथे तुम्हाला बघायला मिळणार नाही. चांगली तुम्हाला तिथे पिठलं भाकरी किंवा अशा प्रकारचं जेवण मिळेल, मासे खायला मिळतील, पण बाकीच्या शहरातल्या सुखसोयी आपल्याला तिथे मिळणार नाही. सो दॅट इज कॉल्ड इको टुरिझम आणि त्यातून डेव्हलप झालेला तो भिवणचं जे एक्झाम्पल आहे ते.